दोडामार्ग गोंयच्या बॉर्डरी वेलो पुलिसांचो एक व्हिडिओ व्हायरल गेला। कोल्हापूरचो ट्युरिस्ट ॲडव्होकेट संतोष म्हणटा पुलीस ह्या व्हिडिओंत लांच मागतात। पाठीमागे दिली पाठीमागे घेतली पाठीमागे पोलिसांनी पाठीमागे घेतले आसनोड्याला। आज तू इकडे देतो काय नाही देत नाही मला बस असं एवढंच सांगतो। आसनोड्याला घेतलेली तू तिकडे देत नाही बरं नाही देत डबल होत इकडे देत नाही तू तुम्ही म्हटलं का तिथे एकच सांगितलं इकडे देत नाही मला एवढंच सांगतो मग गाडी सुटतो तुझे आवश्यकता पण नाही। मॉर्निंगला देतो 5ला हां 5ला देतो ते मला लागत नाही काम इकडे। Goa police is forcefully come here, sir. Come here. My driver is not working, sir. Really not working, sir. Please, sir. Please help me, sir. आमचे 4-5 मित्र माझ्या सोबत होते। दोडामार्ग गोवा जी बाउंड्रीवरती जे काही पोलीस होते ती ड्रायव्हिंग लायसन्स विसरल्यानंतर मी त्यांना विनंती केली की मी घराकडनं मागून घेतो, मात्र ते म्हणाले 500 रुपये तुम्हाला द्यावे लागतील। 500 रुपये दिल्यानंतर त्यांनी पावती द्यायला नकार दिला। त्याच स्पॉटला कर्नाटकची गाडी आली होती आणि ती कर्नाटकच्या गाडीमध्ये 5 मुलं होती, ज्याच्यामध्ये ड्रायव्हर जे होते ते नॉन ड्रिंकर होते, चांगलं सभ्य मुलगा होतं, त्यांच्याकडे डॉक्युमेंट होते, सगळं काही होतं, तरी सुद्धा त्यांच्याकडे पैशांची त्यांनी मागणी केली। त्याच लोकांनी तेच पोलीस ऑफिसर आणि त्याला मारहाण केली आणि तो व्हिडिओ एवढा गेला की सगळ्या महाराष्ट्राभर गोव्यामध्ये गेला। त्याच्यानंतर एसपी साहेबांनी मला बोलून घेतलं। पोलीस हॅरेसमेंट जी आहे ना ती थांबली पाहिजेत आणि जे माझी मागणी एकच आहे, डिमांड जे 3 पोलीस जे आहेत जे मी आता दाखवलेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे। गोव्याचे लोक चांगले आहेत, गोव्यातले सगळं जे बदनाम जे केले ना ते मला वाटते की पोलिसांनीच करायला। मस्कती उत्तर गोयचो एसपी राहुल गुप्ता हाचे विशीं विचारल्यार तो सांगता इंक्वायरी चालू आहे, एसडीपीओ बिचोले मिस्किंग इंक्वायरी। ब्युरो रिपोर्ट प्रुडंट।